महिला आर्थिक विकास महामंडल यवतमाल द्वारा लोकसंचालित साधन केंद्र पुसद तथा श्रीराम अग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स ने मिळून आदिवासी महिलांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी पुसदच्या धनसळ येथील बिरसा मुंडा महिला बचत गटाच्या महिला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्या. संबंधित कार्यालयाकडून अर्ज मंजूर करण्यात आला व त्यानुसार 10% स्वयंहिस्सा रक्कम 56,000 रुपये भरणा करून घेण्यात आली व उर्वरित 90% रक्कम ही अनुदान असल्यामुळे 5,44,000 रुपयांचे साहित्य स्वरूपात प्राप्त होणे गरजेचे होते. या गटातील आदिवासी महिलांनी मानव विकास कार्यक्रमा अंतर्गत जिल्हा तालुका स्पेसिफिक योजने अंतर्गत महिला सशक्तीकरण ग्रामविकास टूल बँक मिळणे करिता अर्ज दाखल केला होता. माविमने श्रीराम अग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स यांच्याकडून साहित्य पुरवठा करण्यात आला. पुरविण्यात आलेले साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे निघाल्याने आदिवासी महिलांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. 10% रक्कम भरा, तुम्हाला 90% अनुदान भेटते, तुम्ही घ्या म्हणे. अनुदान म्हणल्याच्या नंतर आमच्या खात्यात होती 80,000 ते 90,000 होते. आम्ही खातं आमचं पुस्तक रिकाम केलं, ढंडन आणि थोडेसे पैसे राहिले आणि सगळे पैसे काढून या बायाला दिले, या त्या संस्थेला. आणि मग काही ना आम्हाला एका लगेच आमचे आज महिना झाला नाही पैसे भरून की आम्हाला भांडवल दिलं. ते भांडवल आमच्या काहीच कामी नाही. ते पेरायची मशीन आहे ना, बैलाला वळती, ट्रॅक्टरवरली मशीन आहे, बैलाला वळतीये, त्या ट्रॅक्टर संग चालते, बैलाला मशीन वळत नाही. बैलाला कशीच मशीन वळत नाही ती. ती काहीच कामी नाही. आम्हाला शेती कोणाकडेच नाही 7-12, काय करावं ती. आम्ही कलेक्टरला हीच मागणी केली की याच्यावर कारवाई झाली पाहिजे. असं बाकीच्या बचत गट जे निरक्षर आहेत, महिला ग्रामीण भागातल्या आहेत, आदिवासी आहेत, यांना फसवल्या गेलं नाही पाहिजे. याच्यावर कुठेतरी अंकुश बसला पाहिजे. आणि ह्या स्कीम ज्या आहेत व्यवस्थित शिबिर घेऊन त्यांना समजून ते सांगितले गेले पाहिजे. DBT इज डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर तुम्ही जेव्हा डायरेक्ट बचत गटाला देताय तो पैसा, त्यांना अधिकार आहे की त्यांना काय घ्यायचंय ठरवायचंय. आणि मग नंतर ते त्यांच्या त्यांना ते पैसे मिळतील. पावती दाखवल्यानंतर भांडे जे काय घेईल, एखाद्याला पापड उद्योग करायचा आहे, एखाद्याला लोणच्याचा उद्योग करायचा आहे, एखाद्याला चक्की पाहिजे दळणाची. आज ग्रामीण भागामध्ये त्या महिला करू शकतील ना, तेवढ्या सक्षम आहेत. पण त्यांना काय केलं, कृषीचे साहित्य देऊन टाकले, विळा खुरपणी, त्याचं काय त्यांना फायदा होणार आहे.